नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल दररोज नवीनवर। तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महाराष्ट्र महाभरती 2022। तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक महत्त्वाची भरती सुरू झालेली आहे। यामध्ये पाहू शकता बघा, जवळपास 20,000 पदांची मित्रांनो परमनंट स्वरूपाची जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि फॉर्म भरणेसुद्धा सुरू आहे। तर बघा, संपूर्ण जाहिरातीची जी काही माहिती आहे त्या आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत। त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केला नसेल तर खाली लाल रंगाचं बटन आहे त्यावर क्लिक करा, बाजूला बेल आयकन आहे तिला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडनं मिसणार नाही। तर बघा, 20,000 प्लस पदांचे मित्रांनो फॉर्म भरणे या ठिकाणी सुरू आहे। संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, त्या अगोदर एक महत्त्व सूचना बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल। तर बघा मित्रांनो, महत्त्व सूचना अशा प्रकारची, तुम्हाला स्क्रीनवर एक नंबर पाहायला मिळतो 91 56 77 98 08। हा क्रमांक मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दररोज नवीन या नावानं सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपवर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा हाय मेसेज पाठवायचा आहे। जे विद्यार्थी हा क्रमांक सेव्ह करतील, दररोज नवीन या नावानं व्हॉट्सअपवर हाय मेसेज पाठवतील, त्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेणार आहोत। त्यावर मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रातील ज्या काही भरती प्रक्रिया आहेत, जसं पोलीस भरती असेल, जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग भरती असेल, तरी तलाटी भरती असेल, तर या संपूर्ण भरती प्रक्रियेसंदर्भात येणाऱ्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला फ्रीमध्ये त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातात। त्यासोबतच मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या काही नवनवीन नोकरीच्या संधी उपलब्ध असतात होत असतात महाराष्ट्रातील किंबहुना संपूर्ण देशभरातील, तर त्या ज्या काही नोकरीच्या संधी आहेत त्यासंदर्भात सुद्धा तुम्हाला अपडेट्स त्या ठिकाणी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केल्या जातात। त्यासोबतच तुमचे जे काही प्रश्न आहेत ते थेटपणे तुम्ही आम्हाला विचारू शकता, तुमच्या प्रश्नांचे सुद्धा उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतात। अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता। त्यासाठी तुम्हाला 91 56 77 98 08 हा क्रमांक तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे, किंवा मग ह्या व्हिडिओला इथेच थांबवा, लगेचच याचा स्क्रीनशॉट काढा आणि लगेचच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता। आता 20,000 पदांची जी काही जाहिरात आहे त्यासंदर्भात महत्त्वाची माहिती पाहूया। तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण त्या जाहिरातीवर आलेलो। तुम्ही पाहू शकता बघा, ह्या ठिकाणी वेगवेगळी जी काही पदं आहेत तर त्या पदांची नावं आहेत। तर बघा, नेम ऑफ द पोस्ट, मिनिस्ट्री डिपार्टमेंट, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये भरती प्रक्रिया होईल ते या ठिकाणी दिलेलं आहे, एजची लिमिटसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे। तर बघा, पहिलं पद असणार आहे असिस्टंट ऑडिट ऑफिसर। यामध्ये जर आपण पाहिलं तर ग्रुप बीचं हे पद आहे। यामध्ये बघा, 30 वर्षांपेक्षा जास्त वयाची अट ह्या ठिकाणी चालणार नाही आहे। त्यानंतर बघा, असिस्टंट अकाउंट्स ऑफिसर, अशी वेगवेगळी मित्रांनो पदं या ठिकाणी आहेत। त्यानंतर बघा, असिस्टंट सेक्शन ऑफिसर, यामध्ये जर आपण पाहिलं तर पे लेवल जवळपास 44,900 ते 1,42,400 पर्यंत मित्रांनो पेमेंट जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे, असिस्टंट सेक्शन ऑफिसर, असिस्टंट सेक्शन ऑफिसर। मग यानंतर डिपार्टमेंट आहेत, जसं सेंट्रल सेक्रेटरीट सर्व्हिस असेल, इंटेलिजन्स ब्युरो असेल, मिनिस्ट्री ऑफ रेल्वे असेल, मिनिस्ट्री ऑफ एक्स्टर्नल अफेअर्स असेल, तर असे मित्रांनो वेगवेगळे जे काही डिपार्टमेंट आहेत तर त्या डिपार्टमेंटमध्ये ह्या ठिकाणी ही पदं भरली जात आहेत। त्यानंतर बघा, इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स, नंतर इन्स्पेक्टरसुद्धा पद आहेत या ठिकाणी, असिस्टंट आहेत, सब इन्स्पेक्टर आहेत, इन्स्पेक्टर पोस्ट आहेत, तर अशी वेगवेगळी मित्रांनो पदं ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत। जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्जासंदर्भात मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, त्यावर जाऊन तुम्ही संपूर्ण जी काही जाहिरात आहे ती पाहू शकता। त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी वेगवेगळी पद आपल्याला पाहायला मिळतात। बघा, पोस्टल असिस्टंट, सॉर्टिंग असिस्टंट, त्यानंतर टॅक्स असिस्टंट आहे, सब इन्स्पेक्टर आहे, टॅक्स असिस्टंट, अप्पर डिव्हिजन क्लर्क, अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी आहेत। तर बघा मित्रांनो, संपूर्ण जी काही पदं आहेत त्या पदांची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिली आहे। आता पदभरती कुठे सुरू आहे, तर बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन मार्फत ही भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे। यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 20,000 प्लस जागा मित्रांनो ह्या असणार आहेत। तर बघा, अर्ज करण्याची जी काही मुदत आहेत, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती मित्रांनो 8 ऑक्टोबर 2022 तुम्हाला अर्ज ह्या ठिकाणी करता येणार आहे। अजूनही भरपूर दिवस आहेत, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता। आता अर्जासाठीची जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती सुद्धा आपण पाहणार आहोत। त्या अगोदर बघा वयाची अट, तर बघा जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर वयाची अट असणार आहे 18 ते 27 वर्षापर्यंत वयाची अट आहे। बाकीचे जे काही उमेदवार असेल, जसं SC ST OBC यांच्यासाठी मित्रांनो जे काही शासन निर्णयानुसार वयामध्ये सूट त्या ठिकाणी मिळणार आहे। तर अशा प्रकारची मित्रांनो वयाची अट ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही पद आहे तर त्या पदांमध्ये आपल्याला पाहायला मिळते। त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर बघा, शैक्षणिक पात्रतासुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती ह्याच व्हिडिओच्या मार्फत कळून जाईल। तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं शैक्षणिक पात्रतामध्ये बॅचलर्स डिग्री फ्रॉम अ रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटी ऑर इन्स्टिट्यूट, फक्त मित्रांनो तुम्हाला जर तुम्ही पदवीधर असाल तर कोणत्याही शाखेतून जर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता। अतिशय महत्त्वाची बातमी, सेंट्रल म्हणजेच केंद्रांतर्गत मित्रांनो ही भरती प्रक्रिया या ठिकाणी होत असते। जर तुम्ही पदवीधर त्या ठिकाणी असाल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात। संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली, अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, संपूर्ण जी काही जाहिरात आहे ते वाचण्यासाठीची तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरून जाऊन तुम्ही संपूर्ण जाहिरात पाहू शकता। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राइब करून घ्या। आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक महत्त्वाची माहिती घेऊन। तोपर्यंत धन्यवाद।